मेरे समझ ये मेरा पियानो ये हमसे पीने का प्यार है फैमिली। नमस्कार, मी स्वरा परब, स्वराज मालवणी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत। आज हे बघा, हा स्वराज आहे आणि ही आरू आहे। यांना आज काहीतरी असं चटपटीत खायची इच्छा झालेली आहे, तर मी असं म्हटलं की चला आपण त्यांच्यासाठी भजी बनवूया। तर मी त्यांना विचारलं की तुम्ही ओव्याच्या पानाची भजी खाणार का, तर त्यांना विचारते परत एकदा, ओव्याच्या पानाची भजी खाणार? हाँ खाना नहीं खाना मी स्वराज बाबू खरं सांग, तू खाणार की नाही? खाना नहीं भी आया स्वराज बाबू तू भजी खाणार की नाही? खाना भी व्हेरी गुड। काय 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 आहे तुझं? माझं डाळ चुकून देखो। हा, छान छान। तर तुम्ही पाहू शकता, ही ओव्याची पानं आहेत, थोडीशी हार्ट शेप मध्ये असतात। ही मी कुंडीत लावलेली माझ्या, म्हणून मला आता भेटली करायला। तुमच्याकडे जेव्हा असेल तेव्हा तुम्ही याची भजी करा। याची भजी एकदम खायला तर खूपच छान होतात। याला मी अगदी 3-4 वेळा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे स्वच्छ पाण्याने, आणि आता मी इथे परत पाणी घेतलेलं आहे 1 बाउल भरून, आणि ह्याच्यामध्ये आता मी 1 चमचा मीठ घालणार, आणि त्याच्यामध्ये ही 15-20 मिनिटं तरी हे पानं भिजत घालून ठेवणार अगदी व्यवस्थित। तोपर्यंत मुलांना कार्टून लावून दिले, तर मुलं कार्टून बघतायत। तुम्ही पाहू शकता, ही जे पानं मी मिठाच्या पाण्यात भिजत घातलेली, त्याला आता जवळजवळ 20 मिनिटं होत आलेली आहे। इथे मी 2 कप भरून बेसनचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्यात आता मी थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकणार आहे, 1 चमचा हा, आणि त्याच्यात मी आता टाकणार आहे थोडंसं मीठ। तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घाला, किती घालायचं आहे तुम्हाला ते। मी एवढं 1 चमचा मीठ घालते इथे। पाहिजे असेल, आपण जेव्हा मिक्स करणार तेव्हा थोडंसं बघायचं चाखून त्याला मीठ लागलंय किती ते। त्याच्यामध्ये आता मी थोडासा ओवा पण टाकणार आहे, थोडासा असा हाताने असं क्रश करायचा असं, आणि तो टाकायचा। आणि मी त्याच्यात टाकणार आहे थोडीशी हळद, अगदी पाव चमचा हळद टाकलेली आहे। आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकणार आहे। मी अंदाजाने टाकते, तुम्ही चमच्याने टाका। 1 चमचा टाका जवळजवळ। आता मी इथे 1 चिमटी हा खायचा सोडा टाकते, अगदी 1 चिमटी। आता मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करणार आहे सगळं मिश्रण, आणि ते आपल्याला किती पातळ पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते। आता मी हे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, माझ्याकडे 1 ग्लास पाणी आहे। मी किती लागतंय ते बघते। थोडं थोडं घालून तुम्ही मिक्स करा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला की किती पाहिजे असतं ह्याच्यामध्ये पाणी। अजून थोडं पाणी मी ऍड करते, आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते। आता मी माझं इथे हे बेटर रेडी आहे, तुम्ही पाहू शकता। तुम्हाला हे रेडी आहे की नाही ते कसं कळणार, तर तुम्ही हे एक असं पान घ्यायचं, हे आपलं ओव्याचं पान, ते असं त्याच्यामध्ये मिक्स करायचं। तुम्ही पाहू शकता, ह्याला असं हे आपलं बेटर चिकटून बसलं म्हणजे आपलं हे बेटर रेडी आहे भजी तळण्याचं, म्हणजे करण्यासाठी। पाहू शकता तुम्ही पाहिजे असल्यास तर हे 1 पान असं तेलामध्ये सोडा, नाहीतर 2 पानं, अशी 2 पानं घ्यायची आणि ती अशी ह्याच्यामध्ये मिक्स करायची आणि ती तेलामध्ये सोडायची। जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा। तुम्ही पाहू शकता, मी मगाशी सांगायला विसरले तुम्हाला, हे ग्लास भरून मी पाणी घेतलेलं त्याच्यात मिक्स हे करायला, बेटर बनवायला। तर तुम्ही पाहू शकता तळाशी अगदी थोडंसं, म्हणजे छोटे 2 चमचे एवढंच पाणी शिल्लक आहे। तर तुम्ही जेवढं तुम्हाला हे बेटर पाहिजे असेल तुम्ही तेवढंच पाणी याच्यामध्ये
जेवढं पातळ बॅटर पाहिजे तेवढं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा. जास्त पाणी झालं तर काय होतं, जेव्हा आपण भजी तेलामध्ये सोडतो त्यावेळी त्याचे असे बाजूबाजूने बबल्स यायला चालू होतात. म्हणून मी इथे कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं की कसं समजणार, तर हे आपण असं थोडंसं घ्यायचं आणि हे बघा असं टाकलं थोडंसं बॅटर तर त्यात सरळ वर येतं, म्हणजे आपलं हे तेल गरम झालेलं आहे. चला तर आपण आता भजी करायला सुरू करू. तुम्ही पाहू शकता मी इथे जे मिठाच्या पाण्यात होती ही पानं ती बाहेर काढून ठेवलेली आहे आणि आता मी ती अशी ह्याच्यामध्ये आपल्या बॅटरमध्ये अशी मिक्स करणार अगदी व्यवस्थित आणि हळूहळू तेलामध्ये सोडणार. काळजी घ्या, तेलामध्ये जेव्हा सोडाल तेव्हा तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून आरामात सोडा. तुम्ही पाहू शकता आपली ओव्याच्या पानाची भजी. तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला पालकची भजी आवडत असेल तर पालकची भजी किंवा लाल माठची जी पानं असतात त्याची सुद्धा तुम्ही भजी अशा प्रकारे करू शकता. चवळीची पानं असतात आपली त्याचीही भजी अशी तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तुम्ही पाहू शकता आपली भजी तेलामध्ये हे बेसन आपलं सुटत पण नाही आहे, अगदी त्या पानांना पकडून आहे. पाहू शकता मुलांना वास येतोय तिकडे तर त्यांचं चालू आहे मम्मा दे चालू आहे. चालू आता मी एका बाजूने ही झालेली आहेत, आता दुसऱ्या बाजूने परतून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त फुलली आहेत भजी. आता थोड्या वेळाने तिकडे आभाळ पण भरून आलेला आहे, पाऊस पण लागेल. मुलांना तर खूपच मजा येते आहे. तुम्ही पाहू शकता मगाशी जेव्हा मी भजी याच्यात सोडलेली तेव्हा त्याचा कलर थोडासा असा येलो असा होता आणि आता त्याचा कलर थोडा बदललाय, असा रेड व्हायला आलेला आहे. तर मी आता ही काढते आणि एका बाजूला ठेवते आणि माझी दुसरी जी करायची भजी आहे ती मी ह्याच्यात सोडते. तुम्ही पाहू शकता ही सगळी मी काढून घेते. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं कारण ह्याला तेल असतं. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे घाला. ह्याचं जर हे बॅटर उरलं तर मी ह्याच्यामध्ये एक बटाटा सुद्धा कट करून त्याची सुद्धा भजी करणार आहे मुलांना. सर्वप्रथम ही सगळी भजी मी ह्याच्यामध्ये करून घेणार आहे आणि जर उरलंच तर मी टाकणार. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे आता 2च पानं इथे शिल्लक आहेत ही. तर आता मी ही 2 पानं तेलामध्ये सोडतीये आणि इथे थोडासा प्लॅन माझा चेंज झालेला आहे कारण माझ्याकडे अगदी थोडंसं बॅटर उरलेलं आहे. मग मी त्याच्यामध्ये इथे छोटे छोटे 2 कांदे कट केलेले होते माझ्याकडे, मी करून घेतलेले. ते आता मी ह्याच्यामध्ये असं घालून हे मिक्स करते. अगदी तुम्ही पाहू शकता तेवढंच 2 कांद्यांपुरतंच हे माझं बॅटर होतं शिल्लक. मग आता मी त्याची भजी इथे सोडते आहे, ह्याच्यासोबतच सोडणार आहे. पाहू शकता गॅस मध्ये मध्ये कमी जास्त करायचा आहे, लक्षात ठेवा.
आता ही आपली कांद्याची भजी आणि ही 2 जी आपली ओव्याची पानं होती शिल्लक त्याची भजी हा आपला शेवटचा लॉट आहे. इथे मी गॅस कमी केलेला आहे. आता ह्याला आपण परतून घेऊया. ते आता गॅस मी इथे मोठा केलेला आहे. मगाशी तेल जास्त गरम झालेलं म्हणून मी गॅस कमी केलेला. तेल जास्त गरम झालं तर काय होणार, ही भजी आपली करपण्याची शक्यता असते, म्हणून गॅस कमी जास्त करायचा. तुम्ही पाहू शकता ही आपली कांद्याची भजी आहे. ही पण अशी चवीला खूप छान लागतात खायला. मी एक दिवस कांदा भजी जी आमच्या मालवणी स्टाईलमध्ये कांदा भजी कशी करतात त्याचा व्हिडिओ नक्कीच टाकेन. पण आता तोपर्यंत हे असं तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण बाउल भरून ही आपली भजी इथे रेडी आहे. तुम्हाला मी दाखवते जे आपले हे भजी जे आपण केलेली ते किती कुरकुरीत झालेली आहे हे बघा तुम्ही. आणि हे आपलं आतमध्ये पान आहे. पान छोटं असल्यामुळे आणि वरचं कव्हर व्यवस्थित असल्यामुळे मुलांना ते खायला सुद्धा मजा येणार आहे. त्यांना कळणारच नाही की आतमध्ये नेमकं काय आहे. इथे मी गॅस कमी केलेला आहे. आणि आपण व्यवस्थित दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित आपली भजी करून घेऊया. आरू वास येतो की नाही? हो, खूप छान आहे. इथे आर्याने माझा मोबाईल पकडलेला आहे आणि ती इथे शूट करते आणि मी इथे भजी करते आहे. थँक्यू आरू. वेलकम. तुम्ही पाहू शकता मुलं अगदी खुश झालेली आहेत. स्वराज कशी झाली? आवडली तुला? मला पण आवडली. आरू? हो, मला खूप आवडली. मला पण खूप आवडली. सगळं फिनिश करणार ना? परत एकदा करा. हा, हो हो नक्की. तुम्ही पाहू शकता हे स्वराजचे डायनासोर पहा. डायनासोर त्याला भरपूर आवडतात. आणि हे भजी खा तू. आ? तुम भजी खाव. हा मी खाते. चला सगळ्यांना बाय बोला. बाय बाय. ठीक आहे. धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओना लाईक करा आणि जर काय कमी जास्त असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.